डॉक्टर मयूर यांचे संपर्क साधून 3 ते 5 दिवसामध्ये फुल इम्प्लांट डेंटल इम्प्लांट करून घेतलं आहे. आणि इम्प्लांट केल्यानंतर मला इतकं समाधान वाटलं की मला खाण्यामध्ये काहीच प्रॉब्लेम नाही. माझे जेवताना मला व्हेज नॉन व्हेज ड्राय फ्रूट्स सगळ्या वस्तू मी एकदम चांगल्या प्रकारे खाऊ शकत होतो. नमस्कार, मी डॉक्टर विजय जाधव, जळगाव जिल्ह्यात गोंडवाडीचा रहिवासी असून माझे ॲक्सिडेंटमध्ये 10-15 वर्षापासून दात नव्हते मला. तर मला खाण्याचा खूपच प्रॉब्लेम होता. मी इम्प्लांटसाठी डॉक्टर शोधत होतो खूप. तर एके दिवशी रात्री यूट्यूबवरती डॉक्टर मयूर खरनार यांचे भरपूर इंटरव्ह्यूज पाहिले. मी ते 3 पेशंटचे फुल इम्प्लांट केलेले. त्याच्यानंतर मला असा अनुभव आला की माझा दात यांच्याकडेच बसतील म्हणून मी डॉक्टरांचे संपर्क साधून डॉक्टर मयूर यांचे संपर्क साधून 3 ते 5 दिवसामध्ये फुल इम्प्लांट डेंटल इम्प्लांट करून घेतलं आहे. आणि इम्प्लांट केल्यानंतर मला इतकं समाधान वाटलं की मला खाण्यामध्ये काहीच प्रॉब्लेम नाही. माझे जेवताना मला व्हेज नॉन व्हेज ड्राय फ्रूट्स सगळ्या वस्तू मी एकदम चांगल्या प्रकारे खाऊ शकत होतो. आणि माझ्या मित्र कंपनीमध्ये असण्याचा लग्न समारंभामध्ये असण्याचा प्रॉब्लेम खूपच सॉल्व्ह होऊन गेला. मला काही प्रॉब्लेम नाही. मला तर माझं जीवन खूप सुखी होऊन गेलं. मला खाण्यामध्ये आणि असण्यामध्ये खूप आनंद वाटतो. दात दाखवण्यात सुद्धा आनंद वाटतो. त्याच्यानंतर ज्या लोकांना किंवा कोणाला दात नसतील किंवा दाताचा काही प्रॉब्लेम असेल अशा लोकांनी दात बसवण्यासाठी प्रोत्साहित झाले पाहिजे आणि आपलं जीवन सुखी केलं पाहिजे. हसण्याचा आणि खाण्याचा आनंद घेतला पाहिजे. त्याच्यामुळे लोकांच्या जीवनामध्ये एक सुख आणि एक आनंद खूप निर्माण होईल. आणि खाण्यामुळे माणसाची जी प्रकृती ढासळते ती पण ढासळणार नाही आणि शरीर व्यवस्थित राहील. खाण्याचा आनंद घेतला जाईल. अशा लोकांनी मी तर जिवंत उदाहरण आहे. मी तर दात माझे तर पूर्ण पडलेले होते, आता नवीन बसवल्यामुळे मला खाण्याचा खूपच आनंद येतो. तर तुम्ही पण तुमचे दात बसवायला पाहिजे अशी माझी इच्छा आहे.